मी सौरभ शिंदे फ्रॉम s.r.classes. आज आपण लास्ट इयर टी.वाय बी.कॉमचं किंवा BMS यांचं कॅपिटल रिडक्शन आणि इंटरनल रिकन्स्ट्रक्शन हा टॉपिक पाहतोय. बघा, फायनान्शियल अकाउंटिंग या सब्जेक्टमधला हा टॉपिक आहे. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. आपण ऑलरेडी ह्यावरती आपण 2 व्हिडिओ तयार केलेले आहेत. एक इंट्रोडक्शन आहे, परत एक तुमचा बाकीच्या काही जनरलीज आहेत ते एक्सप्लेन मी केलेले आहेत. ठीक आहे, नक्की पाहिले नसेल तर प्लीज ते व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून हे तुम्हाला समजण्यास इझी होऊन जाईल. ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपण. चला, तुम्हाला डिस्प्लेवरती बघा प्रॉब्लेम दिसतो, तुम्हाला बॅलन्स शीट दिलेला आहे, काही ॲडजस्टमेंट दिलेले आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या. आता रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, काही जणांना जर माहिती नसेल तर लक्षात घ्या. रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, तर कंपनी जी काय आहे तुमची त्याची पोझिशन, फायनान्शियल पोझिशन वीक आहे. फायनान्शियल पोझिशन कशी आहे, वीक आहे, त्यामुळे कंपनीला रिकन्स्ट्रक्शन पुनर्बांधणीची गरज आहे. रिकन्स्ट्रक्ट करण्याची गरज आहे. त्याला आपण इंटरनल रिकन्स्ट्रक्शन बोलतो. त्यासाठी कंपनी काही निर्णय घेते, काही डिसिजन घेते. ठीक आहे, मध्ये शेअर कॅपिटलमध्ये रिडक्शन असेल किंवा ॲसेट व्हॅल्युएशन असेल, लायबिलिटीज व्हॅल्युएशन असेल, असे बरेच काही निर्णय घेते. त्याला आपण इंटरनल रिकन्स्ट्रक्शन बोलतो. ठीक आहे, चला इथे आता कंपनीचं नाव आपण पाहूया. तुम्हाला त्यांनी कंपनीचं नाव दिलं बघा, देवीस लिमिटेड दिले. ठीक आहे, त्यांनी कोणकोणत्या गोष्टी केलेल्या आहेत इंटरनल रिकन्स्ट्रक्शनमध्ये ते पाहूया. आणि त्यांनी विचारलं काय, तर लास्ट तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर बघा त्यांनी जनरलीज विचारलेत, बरोबर, आणि न्यू बॅलन्स शीट विचारले आफ्टर रिकन्स्ट्रक्शनची. ठीक आहे, चला स्टार्ट करूया आपण. फर्स्ट कंपनी काय बदल केला त्याच्या बॅलन्स शीटमध्ये, तर बघा फर्स्ट ॲडजस्टमेंट वाचूया आपण. द इक्विटी शेअर्स बी रिड्यूस बाय 87.50 पर शेअर. आता ह्याचा मिनिंग काय होतो लक्षात घ्या. रिड्यूस म्हणजे कमी झालं आहे, बाय म्हणजे काय, रिड्यूस बायचा मिनिंग काय होतो की तेवढ्याने कमी झाले, म्हणजे 87.50 पर एवढे कमी झालेले आहेत. तुमचे आहेत किती मला सांगा, इक्विटी शेअर्स, एक शेअर्स 100 रुपीज आहेत ना, ते 87.50 कमी झाले आहेत. समजते ना, म्हणजे जे काय जो डिफरन्स असेल 12.50 समथिंग जो काय असेल, तर त्याची प्राईस एवढी कमी झालेली आहे. ठीक आहे, चला बघूया आपण एंट्री करतो. बघा सुरुवातीला आपण एंट्रीज बघितल्या, त्यामध्ये एंट्री काय होती रिडक्शनची, तर इक्विटी शेअर कॅपिटल टू कॅपिटल टू इक्विटी शेअर कॅपिटल. नेहमी लक्षात ठेवा, शेअर कॅपिटल टू कॅपिटल टू शेअर कॅपिटल अशी एंट्री होते. बघा इथे तुम्ही बघू शकता डिस्प्लेवरती तुम्हाला एंट्री दिसते, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर कॅपिटल टू कॅपिटल रिडक्शन. आता अमाऊंट कशी आली बघा, वरती व्यवस्थित बघा बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला त्यांनी किती दिले सांगा, 2000 दिलेत. इक्विटी शेअर्स 100चे इच आहे, 2 लाख अमाऊंट आहे. सेम ते आपण इथे लिहून घेतलं फर्स्ट. ठीक आहे, बघताय तुम्ही एंट्रीमध्ये इथे आपण लिहून घेतलं, 2 लाख लिहून घेतलं इक्विटी शेअरला. आता मला सांगा ते रिडक्शननी किती रिडक्शन झाले आहेत, रिड्यूस बाय म्हणजे एवढ्याने कमी झाले आहेत ना 87.50नी. मग 2000 इंटू 87.50 करा, जे काही येईल ते कॅपिटल रिडक्शनला लिहा, तेवढे रिडक्शन झाले आहेत तेवढे. आणि जो काय डिफरन्स आहे तो इथे 25,000 तो इक्विटी शेअर्स. समजलं कसं लिहिले, मग काही कन्फ्यूज होण्यासारखं नाही आहे, सरळ आहे. समजलं, जी काय अमाऊंट होती इक्विटी शेअर्सची इथे लिहिली आपण, त्यानंतर रिडक्शन जेवढी झाली होती इथे दिले तुम्हाला ना, रिड्यूस बाय तेवढी आपण कॅपिटल रिडक्शनला लिहिली, आणि जो डिफरन्स उरला होता तो आपण इक्विटी शेअर लिहिला. समजते, असे व्यवस्थित एंट्री करून घ्यायचे. नॅरेशन काय ना, बिग इश्यू ऑफ न्यू इक्विटी शेअर्स इन एक्सचेंज ऑफ ओल्ड इक्विटी शेअर्स. बरं ना, जे काय ओल्ड इक्विटी शेअर्स असतात तुम्ही कन्वर्ट न्यूमध्ये केलात, त्यात काही बदल केलात. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया आपण. बघा सेकंड त्यांनी तुम्हाला काय विचारलं, सेकंडमध्ये त्यांनी प्रेफरन्स शेअर्स दिलेत. बघा सेम प्रेफरन्स शेअर्स रिड्यूस बाय 50 इच. ठीक आहे, आपण चला बघूया प्रेफरन्स शेअर्स काय किती रुपये आहेत इथे. मग इथे प्रेफरन्स शेअर्स तुम्हाला दिले त्यांनी 1,50,000 शेअर्स आहेत, 100चा एक शेअर्स आहे आणि 1,50,000 अमाऊंट आहे. ठीक आहे, एंट्री बघा सेम मगाशी म्हटलं तसं, फक्त इक्विटी शेअर आणि प्रेफरन्स शेअर्स नाव येणार. बघा प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू प्रेफरन्स शेअर्स टू कॅपिटल रिडक्शन असं एंट्री करून घ्या. प्रेफरन्स शेअर्सची 1,50,000 अमाऊंट तिथे प्रेफरन्स शेअर्सला लिहून घेतलीत. त्यानंतर किती रुपये झालेत, 50 रुपये कमी झालेत ना, मग ते 50 रुपये 1,500 इंटू 50 गेलात, आणि जे आलं ते कॅपिटल रिडक्शनला लिहिलात, आणि उरलेले 50 प्रेफरन्स शेअर्सला लिहिलात. समजलं एंट्री कशी आली, प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल टू प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल टू कॅपिटल रिडक्शन. समजलं, अशी व्यवस्थित एंट्री करा. नॅरेशन काय येणार, मग सारखं बिंग इश्यू ऑफ न्यू प्रेफरन्स शेअर्स इन एक्सचेंज ऑफ ओल्ड प्रेफरन्स शेअर्स. समजलं, सेम इक्विटी शेअर सारखंच आहे. चला नेक्स्ट पुढे बघूया आपण. बघा थर्ड नंबरची जर ॲडजस्टमेंट पाहिलीत तर बघा त्यांनी दिलं आहे, द बॅलन्स इन कॅपिटल रिझर्व शुड नॉट बी यूज. म्हणजे कॅपिटल रिझर्वचा बॅलन्स तुम्ही यूज केला नाहीत, मग काय एंट्री होणारच नाही. बघा यूजच केला नाही आहे ना तुम्ही, याची एंट्री काय करायची गरज नाही आहे. बघा 36,000ची. ठीक आहे, चला पुढे बघूया आपण. फोर्थ नंबर टू राईट ऑफ प्रॉफिट अँड लॉस इनटँजिबल ॲसेट इन्क्लुडिंग फॉर्मेशन एक्सपेन्सेस. राईट ऑफ करा. बघा जर तुम्ही लास्ट व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी एक्सप्लेन केलं, बघा एंट्री सगळ्या एक्सप्लेन केलेल्या आहेत.
त्यामध्ये ही लास्ट एंट्री होती बघा, राईट ऑफ करायच्या इंटेन्जिबल ॲसेट, फिक्टिशियस ॲसेट वगैरे सगळं राईट ऑफ करायचं. ठीक आहे, चला करूया आपण त्याची एंट्री काय होते लक्षात घ्या. तर कॅपिटल टू इंटेन्जिबल ॲसेट टू फॉर्मेशन एक्सपेन्सेस पी.एन.एल वगैरे जे काय असेल ते. ठीक आहे, चला इथे कोणकोणत्या गोष्टी आहेत. इंटेन्जिबल ॲसेटमध्ये गुडविल एक आहे, त्यानंतर बाकी दुसरं काहीच दिसत नाही आहे. हां बघा इथे प्रॉफिट अँड लॉस आहे आणि फॉर्मेशन एक्सपेन्सेस आहेत. ह्या गोष्टी आपण काय करूया, राईट ऑफ करूया. ठीक आहे, चला इथे या. आता माझी म्हटल्याप्रमाणे बघा, कॅपिटल अकाउंट डेबिट टू पी.एन.एल टू गुडविल टू फॉर्मेशन एक्सपेन्सेस. आता इथे एक्स्ट्रा हे टू मशिनरी आणि कॅपिटल रिझर्व कसं आलं ते सांगतोय. किंवा तुम्ही एक काम करा, तर ही कॉमन एंट्री त्यांनी सगळी केली ना, आपण सेपरेट एंट्री करू, पण तुम्हाला ते इझी होईल समजण्यासाठी. बघा डिस्प्लेवरती तुम्हाला एंट्रीज दिसतात. हां दिसतात एंट्रीज लिहिलेल्या बघा आहेत एंट्रीज नोटबुकमधल्या. हां त्यामध्ये तुम्ही बघा आता म्हटल्याप्रमाणे आपण ती एंट्री केली बघा, कॅपिटल अकाउंट डेबिट टू गुडविल टू प्रॉफिट अँड लॉस टू फॉर्मेशन एक्सपेन्सेस, अशी ही फर्स्ट एंट्री तुम्ही करून घ्यायची. बरोबर, अमाऊंट जे काय बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत ना, बघा दिसतात ना बॅलन्स शीटमधल्या ज्या अमाऊंट आहेत त्याच आपण अमाऊंट तिथे लिहिल्या आहेत सगळ्या. बरोबर ना, 50,000, 1,10,000, 374,5, 7,250. ठीक आहे, ते सगळ्या आपण अमाऊंट लिहून घेतल्या. हां टोटल त्याची किती आली, 1,67,625. ते आपण कॅपिटल लिहिली. नॅरेशन बिग इंटेन्जिबल ॲसेट अँड फॉर्मेशन एक्सपेन्सेस राईट ऑफ. ठीक आहे, समजलं ती एंट्री. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया आपण 5th नंबरची वेगळी करूया. पुस्तकमध्ये कॉमन केली आहे, आपण ती वेगळी एंट्री केली. ठीक आहे, वेगवेगळ्या. आता बघा पुढचं पाहिलं तर बघा, प्लॅन्टर मशिनरी टू बी मेंटेन ॲट ₹75,000. बघा प्लॅन्टर मशिनरी मेंटेन म्हणजे प्लॅन्टर मशिनरीची आता व्हॅल्यू किती आहे तुमच्याकडे, 75,000 आहे. ठीक आहे, आता इथे वरती प्लॅन्टर मशिनरी किती आहे मला सांगा, 2,10,000 आहे. बरोबर, आणि इथे पुन्हा तुम्हाला बघा त्यांनी डेप्रिसिएशन दिलं आहे. लक्षात घ्या डेप्रिसिएशन लेस करून घ्यायचं. पण ह्याची वर्किंग नोट मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजण्यास खूप सोपं होऊन जाईल. इथे खाली तुम्हाला त्यांनी वर्किंग नोट दिलेली आहे बुकमध्ये. हां बघा इथे 2,10,000 पहिले प्लॅटर बसली होती, त्यामधून डेप्रिसिएशन 57,500 लेस केलात. बरोबर, 1,52,500 आलं. त्यामधून जी मेंटेन ठेवलं म्हणजे सध्या जो बॅलन्स आहे 75,000 तो इथे लेस केलात, म्हणजे एक्झॅक्टली रिडक्शन झालं किती तुमच्याकडे, तर 77,500. समजते मी काय बोलतोय. डिस्प्लेवरती बघा तुम्हाला दिसते एंट्रीज, त्यामध्ये आपण एंट्री केली. आता मला सांगा, तुम्ही सांगा, मशिनरीची व्हॅल्यू कमी झाली, प्लॅन्टर मशिनरीची व्हॅल्यू कमी झाली, तुमचा प्रॉफिट झाला की लॉस झाला. नक्कीच ॲसेटची व्हॅल्यू कमी झाली म्हणजे आपल्याला लॉस झाला की नाही. मग लॉस झाल्यावरती आपण कॅपिटल कुठे लिहितो, तर डेबिटला लिहितो. समजते. त्यामुळे कॅपिटल टू मशिनरी प्लॅन्टर मशिनरी आपण अशी एंट्री केली बघा, दिसते ना सगळ्यांना. ठीक आहे, हां अमाऊंट समजलं ना, 77,500 कशी आली ती आपण लिहिली. बिंग नॅरेशन काय राहणार, बिंग मशिनरी रिव्हॅल्यूड. समजलं इथपर्यंत. चला आता आपण बघा लास्ट एंट्री करूया. आता ही लास्ट एंट्री कशी करायची व्यवस्थित लक्ष द्या प्लीज, खूप महत्त्वाचं आहे. काही वेगळं नाही आहे. काय करायचं, कॅपिटल बघा, पण तुम्हाला इथे कॅपिटल फर्स्ट एंट्रीमध्ये क्रेडिटला दिसते 1,75,000, सेकंड एंट्रीमध्ये पण क्रेडिटला दिसते 75,000. बरोबर, आणि पुन्हा थर्ड एंट्रीमध्ये बघा तुम्ही दिसते ना, तुम्हाला थर्ड एंट्रीमध्ये तुम्हाला डेबिटला दिसते. हां आपण माशी एंट्री केलं कॅपिटल टू गुडविल पी.एन.एल आणि फॉर्मेशन एक्सपेन्स डेबिटला दिसते 1,67,625 डेबिटला दिसते. ठीक आहे, आणि पुन्हा जी नेक्स्ट एंट्री आता केली आपण 4th नंबरची कॅपिटल टू मशिनरी प्लॅन्टर मशिनरी 77,500 ती पण आपल्याला तुम्हाला डेबिटला दिसते. मग आता व्यवस्थित काय पाहायचं की कोणती साईड मोठी आहे, टोटल करा ना. क्रेडिट साईडची टोटल केली 1,75,000 प्लस 75,000 जर केलं तर किती येईल मला सांगा, तर ते 2,50,000 येईल टोटल त्याची. बरोबर ना, 2,50,000 आली. त्यामधून तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा जे डेबिटला आहेत, आता डेबिटला किती आहेत 1,67,625 आणि ते 77,500 ह्याची टोटल करा आणि ते मायनस करा. त्यामधून आपल्याला काय करायचं आहे की बॅलन्स काढायचा आहे कॅपिटल. बरोबर ना, मग क्रेडिटची टोटल केलीत 2,50,000 आली, त्यामुळे डेबिटला 2 वेळा जे आहेत ना कॅपिटल ते मायनस करा. जर तुम्ही ते मायनस केलं तर तुम्हाला जो डिफरन्स मिळेल किती मिळेल, तर 4,875 4,875 डिफरन्स मिळेल. ठीक आहे, आता मला तुम्ही एवढं सांगायचं आहे की डिफरन्स कुठे आला आहे, डेबिटला आला आहे का क्रेडिटला आला आहे, मला सांगा डिफरन्स कुठे आला आहे. डिफरन्स म्हणजे कोणती साईड जास्त आहे, तर क्रेडिट साईडची टोटल जास्त होती, 2,50,000 होती. बरोबर, हां मग अशा वेळी काय करायचं, ते कॅपिटल ट्रान्सफर करतो आपण कुठे, तर कॅपिटल रिझर्व. लक्षात ठेवा ही नेहमी एंट्री होते लास्टला. त्यामुळे तुम्ही बघा लास्टला एंट्री दिसते ना तुम्हाला, कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिझर्व 4,875. समजलं. नॅरेशन लिहायचं बिंग कॅपिटल ट्रान्सफर टू कॅपिटल रिझर्व नेहमी. प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला काय करायचं असं कॅपिटल अकाउंट टॅली करायचं आणि जो डिफरन्स येईल तो कॅपिटल रिझर्व ट्रान्सफर करायचा. तर हे समजत नसेल, आता मी बोलतो हे जर समजलं नसेल डेबिट टोटल करा क्रेडिट करा, ते काय करा सरळ एक छोटंसं अकाउंट प्रिपेअर करा, कॅपिटल अकाउंट प्रिपेअर करा आणि कॅपिटलच्या अकाउंटला पोस्टिंग करा. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल फर्स्ट एंट्री तुमची इथे दिली आहे बघा, इक्विशियस
टू इक्विटी शेअर कॅपिटल टू कॅपिटल मग कॅपिटल केटला मग कॅपिटल केटला बाय इक्विटी शेअर कॅपिटल 1,75,000 असे पोस्टिंग करा आणि ते अकाउंट टॅली करा. बघा डिफरन्स येईल तुमचा जो आता म्हटलं तो 4,875 आणि त्याला कॅपिटल झिरो म्हणा द्या. 3 टी करा कॅपिटल टू कॅपिटल तरी चालेल. समजतंय का मी काय म्हणतो ते? असं व्यवस्थित हे सॉल्व करून घ्या. फर्स्टली बघा हे समजतंय का? बघा हे तुम्हाला जर समजत असेल तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेमपासून हे बॅलन्स शीट दिसते ना खाली तुम्हाला बॅलन्स शीट ही कशी प्रिपेअर करायची हे तुम्हाला मी सांगेन. फर्स्ट हे एंट्री परफेक्ट सगळ्यांनी करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. जर काय डाऊट्स असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपलं पर्सनल व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारा, ते मी तुम्हाला नक्की सांगेन. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडना शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू.